मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की गुगल अर्थ नावाचं ॲप्लिकेशन की ज्याच्या माध्यमातून तुम्ही पूर्ण पृथ्वीचा नकाशा बघू शकता. राईट. बघा, तुम्हाला जवळपास दिसत असेल की कशा पद्धतीनं पृथ्वीचा नकाशा बनवलेला आहे ऑलरेडी गुगलनं. आपल्याला फक्त सर्च करायची गरज आहे. यामधून स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगणाऱ्या 2-3 गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत, ज्या की तुमच्या फायद्याच्या आहेत. आता बघू शकतो आपण हा 3D व्ह्यू पण आपल्याला बघता येतो. एक्झॅक्टली पृथ्वी कशा पद्धतीनं आहे, कशा पद्धतीनं जग आहे. त्याचबरोबर बघू शकतो आपण पाण्याचं प्रमाण किती दिसतं. जे निळं दिसतं ते पूर्ण पाणी आहे आणि जे बी काही हिरवं दिसतं ते पूर्ण जमीन आहे. वरती सर्च बटनवरती क्लिक करून आपण काय करू शकतो, आपण आपल्या इंडियाचा नकाशा बघू शकतो की एक्झॅक्टली कशा पद्धतीनं पाहता येईल. त्याचबरोबर ते आपण आपल्या महाराष्ट्राचा पण बघू शकतो आणि आपल्या गावाचा पण बघू शकतो तुम्ही तुमच्या कशा पद्धतीनं आहे. व्ह्यू कसा दिसतो वरून. तर ठीक आहे, आपण इंडियाचं टाकले, आपल्या इंडियाचा नकाशा दाखवल. राईट. बघा, टॉप सिटीचे सगळे नावं दिसतात वरतून. आता जर आपण बघायला गेलं, आपला महाराष्ट्र बघू शकता आपण. बघा, पुणे लोकेशन, पिंपरी चिंचवड. एकदम बेस्टपैकी ॲप्लिकेशन आहे. तुम्ही थोडंफार शिकू शकता. समजा घरात लहान मुलगा असेल किंवा तुम्ही असताल, तुम्हाला जरी बघायचं जरी झालं तर एकदम बेस्ट ॲप्लिकेशन आहे. टूल्समध्ये एकदम बेस्ट आहे. गुगलचे मॅक्झिमम टूल्स असा कोणताही नाही आहे की तो कामाचा नाही आहे म्हणून. एकदम बेस्ट बनवलेले. हा 3D व्ह्यू आहे बघा. खाली 3D वरती जर क्लिक केलं ना, हा तुम्हाला 3D व्ह्यू दिसेल. आणि याच्यामध्ये तुम्ही जो देवस्थान असेल किंवा पर्यटन स्थळ असेल त्याच्यावरचे फोटो पण तुम्ही इथं डायरेक्टली बघू शकता. तुम्हाला सगळे फोटो पण पाहायला भेटतील. गुगल मॅपला पण भेटतील, पण इथं पण अजून चांगल्या पद्धतीने तुम्हाला पाहता येतील. ह्या पद्धतीने तुम्ही बघू शकता. बघा, आता वरून बघायचं जरी झालं तर फक्त आपला इंडिया कसा दिसतो, भारत देश बघू शकता तुम्ही. मित्रांनो, एकदम बेस्ट ॲप्लिकेशन आहे. तुम्ही अजून चांगल्या पद्धतीने करू शकता. ठीक आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.